एखादी मॉपसो देवा. अरे तू मॉप बोलतेस ना, इंटरव्ह्यू तेवढ्या बोललीस भरपूर. मग पुष्पाताई कसं वाटलं तुम्हाला? तर आज आम्ही तुमचा इंटरव्ह्यू घ्यायला आलोय आणि तुम्हाला कसं वाटतंय? आज तुम्ही फेमस आहात इतक्या, वाटतंय कसं? मग का 4 लोक ओळखायला लागल्यावर कसं वाटतं असं विचार. असं माका उत्तर देऊ येत नाही. कसं म्हणजे बाहेर गेल्यावर विचारतात ना काय पुष्पाताई, रील स्टार पुष्पाताई, त्याबद्दल मला सांगा 4 शब्द. मला नाही जमत. काय जमत नाही. जमत? खायला जमतं? तर नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकण आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश गाडी तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आत्ता आम्ही फिराक चाललो वर्षा आणि मी. तर आज वर्षाचं बड्डे आहे आणि आता पहिले मंदिरात जाणार, बघूया स्वामींच्या मठात जाऊचा, स्वामी समर्थांच्या, आणि त्याच्यानंतर मग फिरायचा असं प्लॅनिंग आहे. आणि केकचा प्लॅनिंग पुनमचा, आता पुणग्या घेऊन येणार आहे. तर संध्याकाळी आपण भेटणारच आहोत, पण आत्ता आधी मंदिरात जाऊया. चल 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 लवकर. आणि फोनावर फोन चालूच असतो, त्यामुळे फोन राहलो. तर चला मित्रांनो, वर्षाईला आहे बघा, बऱ्याच दिवसांनी फिराक चाललं होय ना. नाही तर मी नेत नाही तसं फिराक, जास्त जात नाही. तर चला. तर मित्रांनो, आता आपण मिडबाईत मठात इलो स्वामी समर्थांच्या. तर मित्रांनो, दर्शन घेऊन झाला आणि आत्ता आम्ही चाललो फिराक. बघूया फिराचं प्लॅनिंग आहे पुढे, देवगड बीचपासून जाऊन येऊचा. तर चला. तर मित्रांनो, आपलं मीठ मुंबरीचं बीच आहे, तिथे येईल फिरा. आणि अशीच बाकी कोण नाही आहेत आज. आज आम्ही वर्षा आणि मी 4 जण आहे, नाही तर प्रत्येक वेळी कोण नाही. म्हणजे अशी आम्ही सगळीजणं असता फॅमिलीतली, विनू वगैरे असता. आज कसं वाटतंय तुला? बड्डे आहे तोर छान वाटतंय? मोठ्याने आवाज आलाच नाही मला ऐकायला. काय गं छान वाटतंय? हे फोन येत आहेत, या फोनवाल्यांचा काय खरा नाही. तर मित्रांनो, हे आपलं मीठ मुंबरीतलं बीच आणि ते दिसतात ते देवगड पवनचक्की. मित्रांनो, इथे आम्ही एक व्हिडिओ शूट केला आणि रील बघितला असाल, त्या व्हिडिओतलं रील खूप छान होतो, रील भारी होतो, तो बघितला असाल तर. आणि तो व्हिडिओ होतो, तो मेमरी कार्ड विनून काय वाट टाकल्या आणि कुर्ले पकडून गेलं तेव्हा, त्यामुळे तो व्हिडिओ रवलो. तर विनू होतो त्यावेळी आणि पावसात आम्ही पावसात शूट केलेला होता. तर रील बघितला असाल, तो दाखवीत विनू, पुन्हा एकदा टाकीत तो मधी. तर बघा. अकडे कधी येईल असतं येवा फिरा देवगड बीच. हो बघा, देवगड त्या साईडीक रावला आणि यो मीठ मुंबरी. तर वर्षा म्हणत असता चल फिराक, पण मी जात नसते बाई, जरा टंगरावतोय. तर आज बड्डे म्हटलं चल जाऊया. शांतता बघा किती एकदम मस्त. सुरूची झाडं आहे ती बघा मस्तपैकी. मग मुंबईला दिसत नाही
मुंबईला फिरायला गेलीस तर दिसेल ना. काय जातेस? माझ बर्थडेचं काय स्पेशल काय? स्पेशल मी काय देणार? मी फिरायला आणलं तुला स्पेशल देण्यापेक्षा. किती खेपो फोन वाजलो? 4 खेपो. किती जणांच्या फोन उचलायचे मी? अरे उचल. हॅलो. हा कोण? झालं फिरून? सगळीजण असताना मजा मस्ती करता येता. आम्ही असल्यावर मजा मस्ती करणार ना. आम्ही आपली शांत चल गोचल. मग आता खायचं काय? गिफ्ट गिफ्ट विचारता. गिफ्ट काय देतो? गिफ्ट काय नाही. काय नाही, फिरायला आणलंय एवढं गिफ्ट कशाला हवं? मला गिफ्ट पण पाहिजे. असं काय? पाण्यात पक्षी बघ. बघा पाखरा मस्त. पाण्यात नको. पाण्यात जाते. नाही जा ग जा. मागच्या वेळेचं आठवत आहे? पाहिलेलं. कष्ट होते. किती रील बनवताना आम्ही कष्ट घेत असतो. तेवढं मार पण खाता. तर चला आता पुढे खाऊचा बघूया, नाश्त्याचा. तसे आम्ही दोघं जण फिरत नसता होय ना. फिरताव पण आम्ही व्हिडिओ करत नाही. काय सांगते जास्त फिरत नाही म्हणून? हा विनू आल्यावर कोण फिरत असतं मग? ते आल्यावर दोघं नाही. आम्ही अशी नाही फिरत जास्त. किरकोळ क्वचित, कारण घराकडची कामं असतात त्यामुळे हे काय जास्त बोला घेत नाही. बाकीची कोण असल्यात बाबानू या फोनाने टमल्यानं ही माझी गत असतात. तुमका प्रत्येक वेळा वाटतं की बाबलो फोन उचलीत नाही. बरेचसे गोंड्या कॉल करतात गोंड्यांसाठी, पण ते लांबची गिराईक. काय म्हणतेस? बरेच जणांचे कमेंट असतात की बाबलो वर्षासोबत कसं बोलता नीट बोलत नाही. तर आमची मस्करी असता. एकावर राग येता माझ्या मस्करीचं, पण माका सवय झाली आहे ती. पुणग्या पुष्पारखी त्यांच्याच कळी काढते तशी याची कळी काढते, पण एका आवडत नाही. तर चला जाऊया आता. काय करूया? खाऊया. तर मित्रांनो एका जास्तीत जास्त पाणीपुरी आवडता वर्षाक, त्यामुळे खासा मुंबईत असल्या कारणाने ते का भेटता. पण आत्ता ती खाऊया. तर आपण बघूया आता देवगडा जाऊया पाणीपुरीसाठी. तर चला. तर मित्रांनो संध्याकाळ झाली आणि तर आत्ता आम्ही आहोत देवगड डेपोत आणि इथे पाणीपुरी खाऊ केला. वर्षाची आवडती आहे पाणीपुरी. आणि इथून जाऊन मग घरी केक कापूचा. वर्षाक माहीत नाही केक वगैरे आणलेलो होतो, तर तो डायरेक्ट व्हिडिओत ते का म्हणजे व्हिडिओत नाही डायरेक्ट घरी गेल्यावर कळा. हॅलो हॅलो गो येतलच ना घराकडे? हैतेर येत नाही. तू ये घराकडे. मी आता देवगडा काही येत आहे. मी अर्ध्या तासात येईल. इलय की फोन करतोय. पाणीपुरी काय पुरव मध्यपर्यंत. आज तू सांगू शकतेस का हवं तेवढं? नक्की ना. काय पण चल खाण्याचा बाकी नाही. चला मित्रांनो पाणीपुरी खाऊन झालेली आहे वर्षाची. आज ते का जा हवा आता खाऊचा. तर चला अजून त्याचा मसाला डोसा राहूला बा खाऊचो तो आता खाऊचो वाटेत. तर चला. तर मित्रांनो बघा पाणीपुरी काही खाऊन झाली आणि आता प्रपंच हॉटेलमध्ये येईल देवगडात.
आणि एका तर मसाला डोसा खाऊचा म्हणजे बघा आत्याचा बड्डे आहे त्यामुळे तर मजा. अरे बा आली माझी अगोदर आली, तुझ्या अगोदर माझी आली. हे बघ हा मसाला डोसा आहे ना. मसाला डोसा लेट येतच नाही. कुठची गोष्ट सांगितलीस की ती लेट येतच नाही. चिटिंग बघा चिटिंग बघा ही बघा. चला मी सुरुवात करते. ह्याचं मसाला डोसा कधी पण येऊन देत. आम्ही इला प्रपंच हॉटेलमध्येच येत आहोत. अरे हाला आला आहे बघा लगेच तयार रेडी. हां गरम गरम आहे. गरम गरमच असणार आणि काय घेतोय? म्हणजे अजून हवंच आहे. हे ऐकणार नाही हा, वाईट आहे. दिसला जरी एवढंसा तर ऐकणार ना. मेंदूवडा आणखी काय हवं आहे? काय म्हणते ती बघा कमेंटवर कमेंट येते. काय वाटतं येऊ दे. आजचा दिवस माझा आहे. आजचा दिवस तुझा आहे बरोबर. रोज रोज येत नाही. रोज रोज मी नेत नाही म्हणून आज काय तर खाऊन घ्यायचं. बघितलास ना आजचा दिवस त्याचा त्यामुळे ते मागात तर देवचा खाऊचा. डॉक्टर देत नाही. घे ना माग ना आणखी काय ते ऑर्डर कर काय ते ऑर्डर. पाच झालं एवढंच. तर मित्रांनो झाला खाऊन दिसत नाही आम्ही काळोखात. तरी काय घेणार आहे का? अजून काय घेणार आहे काय बघा Dress अजून काय वगैरे असं. नाही नाही आता ते नाही. चल चल काळोख झालं. चल घरी वाट बघतात फोन करतात. तर चला मित्रांनो आता आपण डायरेक्ट घरीच भेटूया. काय ग अर्धा तास झाला कुठे गेलात? कुठे गेला आता सांगते. कुठे पुलावर ना अर्धा तास लागतो तुम्हाला यायला आधी. तास मी सांगतो. तेच सांगते ही बघ काय कुठे चालली ग? खय चालला फुगडे घालू? फुगडे घातले नाही ते आता. तर मित्रांनो ही बघा आम्ही याच्या आधीच तयार आहोत. ही येऊन तयार आहेत सगळी जण. रे गौऱ्या काय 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 खय गेला आम्ही? आम्ही नाही बाबा खय गेला. चौपाटीत गेली की का? चौपाटीत गेला. तर मित्रांनो बघा स्वतः जातीनिशी पूनम ताईने केक आणलेला आहे. आमच्यासाठी सगळ्यांसाठी काय पण आणतात. काय पण आणते म्हणून आज जाते. काय ग हा ह्या म्हणता ह्या खाऊच्या तयारी. या कावच्या तयारी. रे गौऱ्याच्या उशी ओके चल रे ये केक कापूक. बायकोचा माझ्या बर्थडे आहे तेव्हा केक कापूक चल. तू एवढं माहेर केक कापूसाठी बघूया बघूया काय काय. हे बघा बर्थडे साठी खास भजी काढल्या ना ते बघा. हा काय बर्थडे घेऊन या मस्तपैकी गिफ्ट वर्षाक भजी खास. ही बघा खाऊ केली आईला. अशीच पिठात हे केलं. माका काय करूचा काल एक ना दोन घेतलंय मी. हे बघा मोठा मायरा गेली ती पाठी येली बर्थडे साठी वर्षाच्या. बघ वर्षा शेवयाची खीर खा. मेला तुम्ही भजी खातास त्यांचा उपासा. वाणी दाखवच्या भजी कारल्याची भजी खय दाखवतो गाडी. कारल्याची भाजी दाखवतो काय तुका सांगणार. चला गौरव काय गेलो तू आज कशी आली? मला तू म्हटलं तू येत नाहीयेस की काय? हा आलीस कशी ग? कशी म्हणजे? तर ही बघा पुष्पाताई चलत पायान म्हणजे वायान चलत ही साडी बिडी नसाल. माका वाटलं आज तरी अशी तुका माहिती होता स्टेटस. सासूबाईंना बोलवा. काय अरे तिथे मिठाई होती. नको साखर तर साखर. साखर तर साखर जाऊ दे. दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. अरे मला वाटलं तू गिफ्ट सगळ्या गिफ्ट मी आणलाय तिला. काय केक केकच गिफ्ट. केक अरे मला वाटलं काहीतरी आणलं आणखी. विनूच भांडण या दोघांची भांडणं डेंजर असतात. ऐकायची असली तर ऐकणार नाहीत माणसं ही भांडणांच्या बाबतीत. रे मामीचा बर्थडे येवाकडे असे आबग
ए धरा दोघांनी करा मी ओवाळा. बड्डे आहे बड्डे. हा हॅपी बर्थडे बोल काकीला दी बघ काकीचा बर्थडे हे ही बघ. एक अरे एका सगळे लाइटिंग दिसतात ह्यो काय बघणार हा चाकू आणू कोई अरे चाकू वा. नाही कापता. हे लाईटीवरची अशी राहा. तो लाइटिंग बघता तकडची. काय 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 ती मग सांगतात घे वाढदिवसाच्या शुभेच्छा धर. कोण होता ता स्मिता. वाढदिवसाची शुभेच्छा धर म्हणतात. काप आता वाढ कोणाची बघतो. आम्ही जोड्याने कापतो. जरा हे धरा तुम्ही. आम्ही जोड्याने कापतो. हो धरा. हे सारंगचं काय चाललं तर दाखव. सारंग ककडे सारंग. रे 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 बुतूर गेला. तुम्ही कापा का पटकन. ही खय गेली अरे. ही साडी बिडी दिसन खय गेली अरे ही माहेराला गेली. ती वर्षाचा बर्थडे आहे म्हणून ती आली पाठी धावत धावत. परंपर झाली हा? हे बघ अरे बाई इकडे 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 माझ्या आधी भावनाचे किती फोटो काढले असतील 100 तरी काढलं मग काय आले 90 फोटो मध्ये टाकली काय टकली काय. अरे बाबा आता केक कापते. आधी केक कापता थांब जोडे. ए गाणं तरी म्हण. गाणं म्हण बर्थडेचा. मना बर्थडे जरा. दोन Happy birthday to you, Varsha. Happy birthday to you, Varsha. Happy birthday to you. Happy birthday to you. हे बघा आवरा. खा तू खा. हे बघा केक आणून आपणच खाता. तर मित्रांनो असं अचानक भयानक प्लॅनिंग होतो केकचं. मी काय ठरवलेलं नाही. पुण्यालाच ठरवलंय. ह्या बघा आपल्या बर्थडे पशार झाला इसून केक खाऊचं टाकून. आज स्वतःहून केक घेऊन येला. तर बरेच जणांचे कमेंट असतात पुणग्या खया. तर पुणग्या आता पेपराचा आवलेला तर थांबला पेपरा. तर आता बरा पेपरा म्हटला पुणग्याचा. तुम्ही चालवता काय पण आपला चुकी काय सांगत नाही. एखादी मॉपसो द्यावा. अरे तू मॉप बोलतेस ना. इंटरव्ह्यूत एवढ्या बोललीस बोलतीस. कोणाचं काय तर याचा बघा. या भाकरी आणि मिरच्या खाता भाजलेली. तर आता आई कसं वाटतंय तुम्हाला. माझ्या बायकोचा बर्थडे आहे. तर आम्ही मस्तपैकी सांगतो आता काय काय केलं होतं. मस्तपैकी एक पाणीपुरी खाल्ली. मी सांगले पाणीपुरी खाल्लं असतं आणि मग काय सांगतो. तर तिला आवडते म्हणून तिला सरप्राईज फक्त फिरायचं होतं म्हणून तिला फक्त पाणीपुरी. हो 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 बघा मारता आईच्या गो. पप्पांका दिसू. केक वाटपाचं काम चालू आहे बघा. मग पुष्पाताई कसं वाटलं तुम्हाला. तर आज आम्ही तुमचा इंटरव्ह्यू घ्यायला आलो आहे आणि तुम्हाला कसं वाटतंय. आज तुम्ही फेमस आहात इतक्या. वाटतंय कसं तुम्हाला. 4 लोक आज ओळखतात. बरं वाटतं. एवढा बरं वाटतं. बाकी काय नाही वाटत. थंडी बिंडी काय वाटत नाही. ताप इल्यासारखं नाही. बरं वाटतं माझं. तुका ताप इल्लो नाही. बरं वाटतं म्हणून विचारतोस म्हणून विचारतं. मग का 4 लोक ओळखायला लागल्यावर कसं वाटतं असं विचार. असा मागा उत्तर देऊ घेत नाही. कसं म्हणजे बाहेर गेल्यावर विचारतात ना काय पुष्पाताई. रील स्टार पुष्पाताई. त्याबद्दल मला सांगा 4 शब्द. मला नाही काय जमत नाही. जमत खायला जमत. मग काय दुकानात वगैरे विचारतात ना तुम्हाला काय पुष्पाताई. मी काय सांगणार. आम्ही काय सांगणार म्हणजे. तू मागा प्रश्न विचारित जाऊ चल. म्हणजे प्रश्न विचारल्याशिवाय तू उत्तर कसा देणार. ता विचारतोय. फक्त केक खायचं काम तुला बरोबर जमतं ते बघा. या बघा. हॅपी बर्थडे आत्ता करतोय. हॅपी बर्थडे. शेवट केलाय हॅपी बर्थडे.
गो डिश पुसान झाली तर चल म्हणता. तर आल्याबद्दल आभारी आहोत, कारण तुम्हाला बऱ्याच आमका वेळा. आभार मानूचे लागला. आम्ही तुझ्या अगोदर इला मी यांना शिकवलं. तर चला मित्रांनो, इथं थांबूया. पुन्हा भेटूया आपल्या नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय. बाय बाय करा गो. बाय बाय. तर वर्षाक पुन्हा एकदा हॅपी बर्थडे. हाताकडे फिरता. काय दिलं असं सांगितलंच नाही पण. मी गिफ्ट काय नाही दिले, मी फक्त फिराक नेले आज. ते का सांगितलेलं होतं जेवढा हव्या तेवढा खायचा. तर ते ऐकलं ना. आणि आज आमका न खाता घेऊन येलो आपण का गेलो. तुझा भाजा खायचा. तकडे भाज्याचा वाढणार झाला. असंच नवीन नवीन व्हिडिओ येणारच. तर आज बऱ्याच दिवसांनी तुमका पुणग्या गमला. मागच्या व्हिडिओत एका गमला, पण आता बऱ्याच दिवसांनी गमला पुणग्या. तर चला वर्षा, बॅटरी घे. बाय बाय. बाय बाय. हम्म.